हाँ नमस्कार, कोण बोलते? गणेश रत्तर बोलतो सर, शिरपूर जयनगर. हा बोला, कृषी केंद्र तुमचं. हा सर, काय म्हणते पावसाचा मोसम? आता काय करा, सगळ्या शेतकऱ्या आपण पण मेसेज टाकला होता शेतकऱ्यांनो, तुम्ही 7 तारखेच्या तुम्ही तुमचं सोयाबीन काढून ठेवा, झाकून ठेवा. आणि जरी आज आणि उद्याच्या दुपारपर्यंत वेळ आहे बघा, म्हणजे झाकून ठेवायला. अच्छा, तर सगळ्यांना सांगा, ज्यांना कापलेला असलं तर झाकून ठेवा, कारण की उद्या रात्रीच्याला पाऊस सुरू होणार आहे. उद्या रात्रीच्याला का? म्हणजे 6 ऑक्टोबर, 7 ऑक्टोबर आणि 8 ऑक्टोबर पूर्व विदर्भातून पाऊस येणार आहे. म्हणजे 6 आणि 7 पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ मराठवाड्यात पडणार आहे. त्याच्यानंतर त्या 8 ला लगेच पाऊस थोडा पुढे सरकारनं इकडे जळगावकडे जाणार आहे. आणि 9 ला मात्र संपूर्ण महाराष्ट्र व्यापल. 10, 11, 12 तर मग खूपच पडणार आहे. दररोज भाग बदलत पडणार आहे, पण वाहुनी मुसळधार कुठं रिमझिम पडणार आहे. मग 12 तारखेच्या नंतर परत हवामान कोरडं राहणार आहे. मग 12 पासून मग पाऊस नाही काय नाही, मग हवामान कोरडं राहणार आहे आणि सगळ्याच्या सोयाबीन मग घरी येणार आहे. पुन्हा 15 दिवस पाऊस नाही काय नाही नंतर. अच्छा, 12 ते 15 स्थानिक वातावरणामुळे येत आहे, पण ते एवढं काही नसतंय. तसं तर आपण मेसेज देतच जाऊ परत एकदा. ओके ओके सर, चालेल चालेल. ऑक्टोबर मध्ये 2 पाऊस होईल, आता येईल नंतर एक पडेल, तर मग आता 28-29 तारखेला पाऊस येईल डायरेक्ट आता दीपावली मध्ये. अच्छा अच्छा, आता हे मात्र कन्फर्म आहे, 9 ते 12 पाऊस पडणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार आहे. दररोज मात्र वेगवेगळ्या भागात जाणार आहे, सगळीकडे पाणीच पाणी करणार आहे. अच्छा अच्छा अच्छा, हे कसं आहे काही शेतकरी आता फोन करत आहे मला सोयाबीन चालू करायचे उद्यापासून त्यांना. नाही नाही, त्यांना म्हणा जर केली तर म्हणा मग दुपारपर्यंत, कारण लगेच तितकी उचलून झाकून ठेवा मग. बर बर, चालेल सर चालेल. देतो सर मेसेज सर्व शेतकऱ्यांना, वाटल्यास आज ज्याने केली त्यांना म्हणा आज रात्रीपर्यंत काय करत झाकून ठेवा म्हणा, कारण की ना आज सुद्धा कुठंतरी रिमझिम पाऊस सुरू होईल आजच. ओके सर, ओके.